आज आपण दसऱ्यानिमित्त कडकणीची रेसिपी पाहणार आहोत। तर अतिशय खुसखुशीत अशा तिखट कडकण्या आज आपण बनवणार आहोत आणि कडकण्यासोबत आज आपण थोडेसे दागिनेही बनवणार आहोत। तर येथे पाहू शकता तुम्ही मस्तपैकी दागिनेही आपण बनवलेले आहेत। चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया। तर येथे 2 कप मैदा आपल्याला घ्यायचा आहे। एखाद्या वाटीनेही तुम्ही मैदा मोजून घेतला तरीही चालू शकतो। तर 2 कप मैदा आपण व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे। मैद्याच्या चाळणीने मैदा चाळावा। त्यानंतर 1/3 कप आपण येथे बारीक रवा घालणार आहोत। कच्चाच रवा घातलेला आहे। चवीनुसार मीठ घालायचं। अर्धा चमचा आपण हळद घालूयात आणि पाव चमचा हिंग घातला आहे। चवीनुसार आपल्याला लाल तिखट घालायचं आहे। तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा नुसत्या मिठाच्याही कडकण्या केल्या तरीही चालू शकतात। तर इथे 1 चमचा मी धनेपूड घालत आहे। धनेपूड घातल्यामुळे स्वादही खूप छान येतो आणि 2 चमचे तीळ घालूयात। तीळ ऑप्शनल आहेत, तुम्ही नाही वापरले तरीही चालतील, पण तिखट कडकण्याची रेसिपी असल्यामुळे मी येथे तिळाचा वापर केलेला आहे। अर्धा चमचा मी येथे काळी मिरी पावडर घालत आहे। त्यामुळेही ह्या कडकण्यांचा स्वाद खूप छान येतो, त्यामुळे येथे वापरलेला आहे। तुम्हाला नसेल वापरायची तर नाही वापरली तरीही चालू शकते। सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि 2 चमचे मी इथे कसुरी मेथी अशी हाताने क्रश करून घालत आहे। कसुरी मेथीमुळे ह्या कडकण्यांची चव खूप छान लागते आणि जर कसुरी मेथी नसेल तर तुम्ही कोथिंबीर वापरली तरीही चालू शकते। 2 ते 3 चमचे येथे मी साजूक तूप घेतलं आहे। ते गरम करून घ्यायचं, चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि ह्या साहित्यामध्ये आपल्याला घालायचं आहे। गरम तूप घातल्यामुळे कडकण्या आपल्या खुसखुशीत होतात, अतिशय खुसखुशीत होतात। आता हे तूप गरम असल्यामुळे चमच्याने आपण सर्व पिठाला चोळून घ्यायचं आहे। सुरुवातीला आपण चमच्याचा वापर करायचा, म्हणजे हाताला तुपाचे चटके बसणार नाहीत। आणि थोडंसं तूप थंड झालं की हाताने आपण असं सर्व पिठाला हे तूप चोळून घ्यायचं आणि हे पीठ आपल्याला दुधामध्ये मळून घ्यायचं आहे। तर पाण्याच्या ऐवजी येथे मी दुधाचा वापर केलेला आहे। दुधामुळे कडकण्या आपल्या जास्तच खुसखुशीत होतील। तर लागल तसं दूध आपण घेऊयात, एकदमच दूध घालायचं नाही, खूप पातळ पीठ नाही होऊ द्यायचं। अशा पद्धतीने घट्टसर पीठ आपल्याला मळून घ्यायचं आणि 10 ते 15 मिनिटासाठी हे पीठ आपण झाकून ठेवायचं। तर 10 ते 15 मिनिटानंतर इथे झाकण काढून घेतलेलं आहे। इथे पाहू शकता अशा पद्धतीने पीठ आपलं चांगलं भिजलेलं आहे आणि रवाही या पिठामध्ये चांगला मुरलेला आहे। तर आता आपण ह्या पिठाचे गोळे करून घेणार आहोत। तर समान आकाराचे गोळे आपल्याला बनवायचे आहेत। तुम्हाला ज्या आकाराच्या कडकण्या हव्यात त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता। तर येथे मी पेढ्याच्या आकाराचे गोळे सर्व करून घेत आहे। तर ह्या पिठाचे सर्व गोळे आपण बनवून घेऊया। त्यानंतर एक गोळा घ्यायचा आणि पिठामध्ये बुडवून आपण तो लाटून घ्यायचा आहे। तर येथे मी पापडाच्या लाटण्याचा वापर केलेला आहे, तुम्ही हवं तर प्लेन लाटणंही वापरू शकता। गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून केलेल्या गोड कडकण्यांची रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। ती पण रेसिपी तुम्ही नक्की पहा आणि करून बघा। तर येथे अशा पद्धतीने पातळ अशी कडकणी आपल्याला लाटून घ्यायची आहे आणि काटेरी चमच्याने आपल्याला त्याला होल करून घ्यायचे आहे, म्हणजे ती कडकणी फुगत नाही, चांगली कुरकुरीत होते आणि खुसखुशीत पण होते, कारण आपण यामध्ये दुधाचा वापर केलेला आहे आणि तुपाचं मोहन घातलेलं आहे। तर अशा पद्धतीने सर्व कडकण्या आता आपण लाटून घ्यायच्या आहेत आणि कडकण्यासोबतच आपण थोडेसे दागिनेही बनवणार आहोत। तर असे थोडेसे गोल गोल आपण बांगड्या बनवून घेऊया। छोटे छोट्या आकाराचेच आपल्याला दागिने करायचे आहेत। आता आपण गळ्यातला हार बनवून घेऊया। तर अशा पद्धतीने मी बनवून घेत आहे। तुम्ही तुमची क्रिएटिव्हिटी पण यामध्ये वापरू शकता। त्याला थोडंसं असं पेंडल लावून घ्यायचं आहे आणि त्यासोबतच आपल्याला कानातलेही बनवून घ्यायचे आहेत। तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये बनवू शकता। आता थोडंसं काटेरी चमच्याने मी याला डिझाइन करून घेते। त्यानंतर आता एक छोटासा कंगवा बनवून घेऊया। आता आपण पानाच्या आकाराचे कानातले बनवून घेऊया। कानातल्यालाही थोडंसं डिझाइन करून घेते। त्यानंतर येथे मी एक छोटासा आरसाही बनवून घेते। तर अशा पद्धतीने तुम्ही हव्या त्या आकाराचे दागिने बनवू शकता। आता 2 छोटेसे हळदी कुंकासाठी करंडेही बनवून घेऊया। तर अशा पद्धतीने आपण मोदकाला जसे प्लेट्स घेतो तसे छोट्या आकाराचेच आपण बनवलेले आहे। तसे प्लेट घेऊन मी करंडे बनवून घेत आहे। तर तुम्ही पण अशा पद्धतीने
खुसखुशीत कडकणी आणि हे दागिने नक्की बनवून पहा। तेल चांगलं कडकडीत गरम झालं, त्यामध्ये एक छोटा गोळा घातला। गोळा चांगला वरती आला की तेल आपलं तापलं समजायचं। आता हे सर्व दागिने आपण सुरुवातीला तळून घेऊया आणि त्यानंतर कडकण्या तळून घ्यायच्या आहे। हे दागिने बनवायला तुम्ही तुमची क्रिएटिव्हिटी पण वापरू शकता, वेगवेगळ्या आकाराचे तुम्ही बनवू शकता। आता आपण कडकण्या तळून घेऊया। सुरुवातीला आपण दागिने आधी तळून घेतले, कारण ते छोट्या आकारात असतात, करपू शकतात नंतर तेलाचं टेम्परेचर वाढतं, त्यामुळे आधी आपण दागिने तळून घेतले। आणि आता कडकण्याही आपल्याला मीडियम फ्लेमवर अशा पद्धतीने चांगल्या लालसर रंगामध्ये तळून घ्यायच्या आहेत। तर येथे पाहू शकता मस्तपैकी कडकण्या आपल्या झालेल्या आहेत, अतिशय खुसखुशीत झालेल्या आहेत। येथे पाहू शकता गरम आहे, पण मी तुम्हाला एक तोडून दाखवते। खूप खुसखुशीत झालेली आहे। तर अशा पद्धतीने या दसऱ्याला तुम्ही ह्या तिखट कडकण्या नक्की बनवून पहा। मग कशी वाटली आजची ही कडकण्याची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा। चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय।